माहिती दिली त्याबद्दल. आपण पाहिलं की कदाचित मतमोजणीला आणखी उशीर होऊ शकतो की काय अशी शक्यता व्यक्त होतीये. या संदर्भातली अधिकृत घोषणा होणं अद्याप बाकी आहे. मात्र हा जो आक्षेप घेतला गेला काँग्रेसकडनं या संदर्भात आणि एकंदरीतच मतदानाच्या या प्रक्रियेसंदर्भात वेगवेगळ्या पक्षातल्या काही नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या सुरुवातीला पाहूया. देवेंद्रजी फडणवीस यांनी काही मिनिटांपूर्वी असं भाष्य केलंय की आक्षेप घेतला म्हणजे महाविकास आघाडी सरकार किती असंवेदनशील आहे. असंवेदनशील आम्हाला तुम्ही म्हणताय, पण एखादी व्यक्ती जर ती व्हील चेअरवर असेल, एखादी व्यक्ती आजारी असेल, पुण्यावरून त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये इथपर्यंत आणणं, यात कुठली संवेदनशीलता आहे? याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी अवघ्या महाराष्ट्राला द्यावं. जो निकाल तुम्ही रात्री 3 वाजेपर्यंत राखून ठेवायला लावला केंद्रीय निवडणूक आयोगाला, ती असंवेदनशीलता नव्हती का? ऑब्जेक्शन आहे, आमचं काही हरकत होती आणि त्या पद्धतीनं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. ऑब्जेक्शन घेतलेले आता ते शेवटी चालणार आहे, ते निवडणूक आयोगापुढे चालेल. आपल्या हरकत घ्यावी अशा त्याच्यावर आम्ही हरकत घेतली. हालचाल करू शकत होते, मतदान करू शकत होते, स्वतः करू शकत होते, ते स्वतः केलं नाही त्यांनी. मलाही आता त्याच्यातलं समजलं. मी आता मतमोजणीला जातो आहे त्याला नेमकं त्याच्या संदर्भातला काय निर्णय तो कानावरती. परंतु दोन्ही उमेदवार जे दोन्ही मतदार होते ते आजारी होते. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय की हा असंवेदनशीलतेचा कळस आहे म्हणून. मला माहीत नाही नेमकं काय कारणाच्यासाठी ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. दोघे आजारी आहे त्याच्यात कोणाच्या मनामध्ये दुमत असं काही कारण नाही. पण आजारी मतदारांच्या बाबतीमध्ये सुद्धा काय विहित त्या ठिकाणी नियमावली केली गेलेली असेल तर त्या विहित नियमावलीच्या आधारेतच त्या ठिकाणी झालं पाहिजे. गाव पातळीवरती ज्यावेळी मतदान होत असतं, विधानसभाचं असेल, खासदारकीचं असेल, ग्रामपंचायतीचं असेल, त्यावेळी ती जर व्यक्ती समर्थ नसेल, आजारी असेल, तर त्याला दुसरा व्यक्ती बरोबर ठेवायला परवानगी देत असतात. आणि मला वाटतं हा रडीचा डाव आहे काय. तर ठीक आहे, थोड्या वेळामध्ये त्याचाही निर्णय आमच्याच बाजूनं येईल आणि 5 उमेदवाराचा विजयाचा निर्णयसुद्धा आमच्याच बाजूला.